नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कस्टम रिबनमध्ये ॲड इन्स कमांड जर उपलब्ध नसेल तर ती ॲड कशी करायची, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे। व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे। ISM V6 मधील कन्व्हर्टर वापरण्यासाठी आपल्याला ॲड इनची गरज असते आणि ॲड इन्स कमांड जोपर्यंत आपण ॲड करणार नाही तोपर्यंत आपल्याला युनिकोड कन्व्हर्टरचा वापर करता येणार नाही। तर तो कसा करायचा तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे। व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे। तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपणास एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। तर व्हिडिओला सुरू करण्यासाठी जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर। वर्ड फाईल ओपन करूया। वर्ड फाईल ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे जे फाईलचं ऑप्शन आहे, जवळपास MS वर्ड मध्ये सगळ्याच व्हर्जन मध्ये MS वर्डचे जे काही व्हर्जन असेल तुमच्याकडे 2007 असेल, 2013 असेल, 16 असेल, 19 असेल, तर जवळपास त्यामधले फंक्शन जवळपास सारखे आहे, फक्त प्रत्येक वेळेस थोडं थोडं त्यामध्ये अपडेट होत गेलेलं आहे। त्यामुळे यामध्ये बघूया आपण की फाईल मध्ये जायचंय। फाईल मध्ये गेल्यानंतर ऑप्शनला क्लिक करायचं आहे। ऑप्शनला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी असा पॉपअप बॉक्स ओपन होईल। या ठिकाणी कस्टमाइज रिबन आहे, कारण आपल्याला ॲड इन्स ॲड करत असताना कस्टमाइज रिबनची गरज असते। आपण त्याला क्लिक करूया। आता या ठिकाणी आता यामध्ये ऑलरेडी आहे, पण कसं ॲड करायचं बघूया आता। आता या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे बघा, हा जो बॉक्स आहे या ठिकाणी दोन बॉक्स दिसतात आपल्याला, चूज कमांड्स फ्रॉम आणि कस्टमाइज द रिबन। आता या ठिकाणी पॉप्युलर कमांड आहे, पॉप्युलर कमांड्स आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला ॲड इन्स दिसत नाही। बघा या ठिकाणी कुठेच आपल्याला ॲड इन्स दिसत नाही। तर नेमकी ती हाईड असलेली कशामध्ये सापडेल आपल्याला? अगोदर कस्टमाइज रिबन मध्ये ऍड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी अगोदर चूज कमांडच्या फॉर्म मध्ये या बॉक्स मध्ये ॲड इन्स असणं गरजेचं आहे। तर ती हाईड असलेली कमांड आपल्याला कुठे मिळेल? तर आपण हे जे ऑप्शन आहे पॉप्युलर कमांड याला क्लिक करूया आणि या ठिकाणी हे जे ऑल कमांड्स आहे याला क्लिक करूया आपण। त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्या PC किंवा लॅपटॉप मध्ये असलेल्या ज्या काही सगळ्या कमांड्स असतील तर त्या या ठिकाणी आपल्याला सहजपणे दिसून येईल। तर बघूया आपण, बऱ्याच जणांना अगोदर ते सापडत नव्हतं, आता बघूया आपण यामध्ये ॲड इन्स आहे का। बघा या ठिकाणी जवळपास सगळ्या कमांड्स आलेल्या आहे आणि या ठिकाणी दिसते आपल्याला, हे बघा या ठिकाणी ॲड इन्स ही कमांड आलेली आहे या ठिकाणी। म्हणजे ऑल कमांड्स मध्ये ॲड इनची कमांड पण आहे। याला क्लिक करायचंय। क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे ॲड आहे तर त्याला ॲड करायचंय। फक्त ॲड ला क्लिक करा, म्हणजे या ठिकाणी ॲड इन्स ही कमांड ऑटोमॅटिक या ठिकाणी जनरेट होईल आणि त्यानंतर ओके करायचंय। हे जे कस्टमाइज रिबन आहे तर त्यामध्ये ॲड इन कमांड्स आपण ॲड करू शकतो। मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय हा छोटा व्हिडिओ आहे, परंतु बऱ्याच सबस्क्रायबरनी त्यांच्या MS वर्ड मध्ये कमांड दिसत नव्हती ॲड इनची, तर ती ॲड कशी करायची यासाठी कमेंट्स टाकल्या होत्या, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि मला वाटतं त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम हा निश्चित सुटेल। आणि मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याचा फायदा होईल असं जर वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।